नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे। जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका। बाजार समिती कोपरगावमध्ये कमीत कमी कांदा 725 व जास्तीत जास्त 1967। बाजार समिती पारनेरमध्ये कांदा कमीत कमी दर 300 व जास्तीत जास्त 2200। बाजार समिती राहातामध्ये कांदा कमीत कमी दर 500 व जास्तीत जास्त 2500 व सरासरी 1850। तसेच बाजार समिती संगमनेरमध्ये कांदा कमीत कमी दर 500 व जास्तीत जास्त 2251 व सरासरी दर 1375। तसेच बाजार समिती पिंपळगावमध्ये कांदा कमीत कमी दर 500 व जास्तीत जास्त 2686। बाजार समिती पिंपळगाव रायखेडमध्ये कमीत कमी कांदा 500 व जास्तीत जास्त 2100। तसेच सटाणामध्ये कांदा कमीत कमी दर 850 व जास्तीत जास्त 2175 व सरासरी 1850। तसेच बाजार समिती उमराणेमध्ये कांदा कमीत कमी दर 951 ते जास्तीत जास्त 2100। तसेच बाजार समिती येवलामध्ये कांदा कमीत कमी दर 600 व जास्तीत जास्त 1970। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा।